नाशिक मधल्या निफाड तालुक्यातल्या रानवड इथल्या जिल्हा सहकारी बँकेच्या शाखेवर दरोडा पडला. सोमवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. यात बँकेतल्या 75 लॉकर्सपैकी 45 लॉकर फोडून अंदाजे 400 ते 500 तोळा सोनं लुटलं गेलंय. विशेष म्हणजे एवढा किमती ऐवज असलेल्या या बँकमध्ये सीसीटीव्ही यंत्रणाच बसवलेली नव्हती, पण साधा सुरक्षा रक्षकही तैनात नव्हता. त्यामुळे पोलिसांपुढे तपासाचं आव्हान उभं राहिलंय. तर आपल्या मेहनतीचं सोनं परत मिळणार काही धास्ती शेतकऱ्यांच्या मनात तयार झाली आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.